सांगलीतील वाळवा तालुक्यातील कासेगाव येथे पैशाच्या देवाणघेवाणीतून गोळ्या झाडून खून केल्याची घटना घडली आहे। पांडुरंग शिंदे असं मैताचे नाव आहे। पांडुरंग शिंदे हे शेतकरी असून त्यांचा काही जणांसोबत गेल्या काही दिवसांपासून पैशाच्या देवाणघेवाणीतून वाद सुरू होता। पांडुरंग शिंदे हे कासेगाव येथील त्यांच्या शेतामध्ये सकाळी गेले होते। त्यावेळी उसाच्या शेतात दबा धरून बसलेल्या हल्लेखोरांनी पांडुरंग यांच्यावर गोळ्या झाडल्या। त्यानंतर हल्लेखोरांनी घटनास्थळावरून पलायन केले। अति रक्तस्रावामुळे पांडुरंग शिंदे यांचा जागीच मृत्यू झाला। पांडुरंग शिंदे यांची गोळ्या घालून खून झाल्यानंतर खळबळ उडाली आहे। खुनाचे कारण अद्याप स्पष्ट झाले नसले तरी पैशाच्या देवाणघेवाणीतून हा खून झाल्याची चर्चा आहे। कासेगावपासून 2 ते 3 किलोमीटर अंतरावर पांडुरंग शिंदे यांची शेती आहे। निर्मनुष्य या ठिकाणी हा खून झाल्याने कोणीही प्रत्यक्षदर्शी नाही, त्यामुळे खुनाचा उलगडा करण्याचे आव्हान पोलिसांसमोर आहे। स्थानिक गुन्हे अन्वेषणाचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांच्यासह पथक कासेगावमध्ये स्थळ ठोकून आहे। तसेच स्थानिक गुन्हे अन्वेषणाची पथके विविध ठिकाणी रवाना करण्यात आली आहे।